राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशान्वये, तसेच महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष तथा राज्य महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर, सोलापूर निरीक्षक दीपाली पांढरे यांच्या मार्गदर्शनानुसार, तसेच जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वात राखी पौर्णिमेनिमित्त शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वतीने फौजा चावडी पोलीस ठाणे येथील अधिकारी कर्मचारी तसेच अग्निशमन विभाग येथील अधिकारी कर्मचारी यांना रक्षाबंधनानिमित्त राख्या बांधून औक्षण करून रक्षाबंधनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगजनकर, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, प्रदेश उपाध्यक्ष महिला आघाडी सायरा शेख, महिला आघाडी प्रदेश सचिव लता ढेरे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, वाहतूक सेल विभाग अध्यक्ष इरफान शेख, पोलीस कर्मचारी रूपनर, हसापुरे, करसे, गायकवाड, करसे, महिला आघाडीमधील शोभा गायकवाड, सरोजिनी जाधव, सुरेखा घाडगे, लक्ष्मी पवार, मीना जाधव उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमाचे फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांनी विशेष कौतुक करत हा आदर्श प्रत्येक राजकीय पक्षाने सामाजिक संघटनांनी पुढाकार घेऊन करावा, यातून समाज प्रबोधन होते असे मत व्यक्त केले. तर महिला आघाडी शहराध्यक्ष संगीता जोगजनकर यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन युवती अध्यक्ष किरण माशाळकर यांनी केले. सुप्रसिद्ध हॉस्पिटल म्हणजे सेंट्रल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मागील अनेक वर्षापासून सेवा बजावत आहे. 24 तास इमर्जन्सी सर्व्हिस, मॉडर्न टेक्नॉलॉजी, अनुभवी डॉक्टर्स, तसेच अत्याधुनिक तंत्रज्ञान सुविधांनी सुसज्ज स्त्रीरोग प्रसूती विभाग, ऑर्थोपेडिक विभाग, मेडिकल विभाग आणि इतर एकमेव नाव म्हणजे सेंट्रल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. पत्ता गणेशपेठ शॉपिंग सेंटर, मंगळवार बाजार, सोलापूर. ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राइम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा.